अशा नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। घरात पार्टी असली की आपल्याला टेन्शन असतं की नॉनव्हेजमध्ये लोकांसाठी काय काय बनवायचं आणि चिकन म्हटलं तर अजून काय बनवायचं। त्यासाठी आज मी तुम्हाला झटपट घरी पटकन कसं काय बनवायचं चिकन लेग पीस ते दाखवणार आहे। तर चला मग सुरुवात करूयात। त्यासाठी इथे मी मोठे मोठे चिकनचे लेग पीस घेतलेले आहेत। हे लेग पीस 1 किलो आहे आणि त्याला मधून असे चिरा पाडून घ्यायचे आहेत। ह्यात 1 थेंब विनेगर घेतलाय। हे इथे लाल कलर, चवीनुसार मीठ, शेजवान चटणी, मक्याचं पीठ आणि थोडीशी इथे अद्रक लसणाची पेस्ट घेतली आहे। त्यानंतर ह्या चिकन मध्ये 1 थेंब विनेगर टाकू। तर आता ह्यामध्ये शेजवान चटणी टाकू। त्यानंतर ह्यात चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल कलर आणि 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालूयात। तर आता हे सर्व मिक्स करून घेऊयात। तर इथे हे मस्तपैकी मसाल्यांमध्ये एकजीव झालेला आहे। ह्यात 1 कप मक्याचं पीठ घालू। पीठ घातल्यावर सुद्धा हे चिकन ह्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे। तर हे असं मसाला चिकनला लावून 15 मिनिटं झाकून ठेवूयात। तर इथे मी कढईमध्ये सुरुवातीला तेल गरम करत ठेवलेले होते आणि आता ह्यामध्ये एक एक करून चिकनचे लेग पीस सोडायचे आहेत। हे आता आपण परतून घेऊ। चिकन लेग पीस तेलात सोडल्यावर इथे आपल्याला जास्त वेळ परतून घ्यायचे नाही आहेत, त्यामुळे मी इथे 1-2 वेळाच परतून घेतले आहेत। तर हे इथे आपले चिकन लेग पीस तयार झालेले आहेत। हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि बाकीचे उरलेले चिकन लेग पीस ह्याच पद्धतीने तळून घ्यायचे। तर इथे आपलं मस्तपैकी चिकन लेग पीस फ्राय करून झालेले आहेत। तर तुम्ही पण अशाच पद्धतीने चिकन लेग पीसची रेसिपी घरी बनवून जरूर ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।